नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी टेक्निकल गोटू या चॅनलमध्ये। मित्रांनो तुम्ही जर काइनमास्टरमध्ये एडिटिंग करत असाल आणि काइनमास्टरमध्ये एडिटिंग करते वेळेस तुमची जी आवाजाची क्वालिटी आहे ती आवाजाची क्वालिटी वाढवायची कशी आणि आपला जो आवाज आहे तो चेंज कसा करायचा आहे काइनमास्टरमधून अगदी काही वेळामध्ये तुम्हाला मी सांगणार आहे। तर मित्रांनो व्हिडिओ पाहत असताना आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा, कारण की मी व्हिडिओ एडिटिंग तसेच फोटो एडिटिंग आणि यूट्यूब रिलेटेड सर्व माहिती या चॅनलवरती टाकत असतो। तर मित्रांनो चला व्हिडिओला सुरुवात करूया। मित्रांनो हा व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला स्किप अजिबात करायचे नाही, कारण की तुम्ही जर व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला काही गोष्टी देण्यात येणार नाहीत। तर मित्रांनो चला तर व्हिडिओला सुरू करूया। तर मित्रांनो तुम्ही तुम्हाला जो व्हिडिओ आवाजाची क्वालिटी वाढायची आहे तो व्हिडिओ तुम्ही सिलेक्ट करायचा आहे प्रथम। तर चला मी तुम्हाला एक माझा व्हिडिओ सिलेक्ट करून दाखवतो। ठीक आहे, हा मी व्हिडिओ सिलेक्ट केला आहे। तर मित्रांनो मला प्रथम याची क्वालिटी वाढायची आहे, जी लो क्वालिटी आहे ती वाढवायची आहे। ठीक आहे, नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं। मला आवाजाची क्वालिटी जी आहे ती कमी कॅप्चर झालेली, मला ती आवाजाची क्वालिटी वाढायची। तर तुम्ही त्यासाठी इथं व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर असेल त्यानंतर तुम्ही इथं साऊंडवरती जायचं आहे। इथं साऊंडचं जे चिन्ह आहे त्याच्यावरती जायचं आहे आणि इथे 100% जे व्हॅल्यू आहे ते वाढवायची आहे आणि अगदी त्याला 200% करायचे आहे आणि इथं ओके करून पुन्हा तो व्हिडिओ प्ले करून पाहायचा आहे। नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी टेक्निकल गोटू या चॅनलमध्ये। ठीक आहे, तर मित्रांनो तुम्हाला आवाजाची क्वालिटी थोडी वाढलेली दिसेल आणि अजून तुम्हाला जर वाढायची असेल क्वालिटी तर पुन्हा व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे। इथं पुन्हा साऊंडवरती जायचं आहे आणि इथं जे कॉम्प्रेसर आहे त्याच्यावर ऑफ आहे ते ऑन करायचं आहे। ठीक आहे, तर ऑन केल्याच्यानंतर पुन्हा व्हिडिओ प्ले करून पाहायचा आहे। नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी टेक्निकल गोटू। ठीक आहे, आता तर खूप आवाज वाढलेला आहे, आवाजाची जी क्वालिटी आहे ती वाढलेली आहे आणि अजूनही तुम्हाला जर वाटत असेल तर आवाजाची क्वालिटी वाढायची आहे तर पुन्हा काय करायचं आहे, तुम्ही व्हिडिओवरती इथं क्लिक करायचं आहे। इकडे खाली जे ऑप्शन दिसतं आहे व्हॅल्यूम एनोपल याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथे हे पहा हे जे 100% आहे ते इथं वाढवण्याचे प्रथम इथं जो व्हिडिओ आहे ते सिलेक्ट करायचा आहे। इथं कोपऱ्यामध्ये जे सुरुवातीला व्हिडिओ आहे सुरुवातीला सिलेक्ट करायचा आहे आणि हे जे आहे 100ची ती रेष वरण्याची ती रेष वर नेत असताना हे पहा इथं जी रेष आहे खाली, एक मिनिट सॉरी। ठीक आहे, पुन्हा मी तिथं जातोय, जे बॅक आलेला आहे व्हॅल्यूम एक्सपॉल। तर तुम्ही ही जी खाली रेष दिसते तुम्हाला व्हिडिओवरती कमी जास्त झालेली दिसत आहे तर ती तुम्ही वर कडेल नेऊन घालायची आहे आणि इकडं पुन्हा व्हिडिओच्या एंडला जायचं आहे, शेवटी जायचं आहे आणि ती रेस पुन्हा वरती घ्यायची आहे। ठीक आहे, तर पुन्हा आता व्हिडिओ प्ले करून पाहायचा आवाजाची क्वालिटी कशी येत आहे ती। नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी टेक्निकल गोटू या चॅनलमध्ये। आता अगदी स्पष्टपणे आवाजाची जी क्वालिटी येत आहे खूप छान येत आहे। तर मित्रांनो अशा प्रकारे आवाजाची क्वालिटी वाढवायची आहे आणि अजून एक खूप महत्त्वाचं म्हणजे जे आपला आवाज आहे तो चेंज कसा करायचा आहे। जो आपला आवाज आहे तो ठेवायचा नाही आहे आणि वेगळा आवाज ठेवायचा आहे आपल्याला, तर कसा करायचा तर त्यासाठी पुन्हा या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे आणि इथे जायचं आहे, पुन्हा साऊंडवरती जायचं आहे आणि त्या खाली जे पिच दिसत आहे ते पिचमध्ये इकडं प्लस वाढवायचं आहे। प्लस वाढवल्यानंतर पुन्हा आपण व्हिडिओ प्ले करून पाहायचा आहे। मित्रांनो स्वागत आहे तुमचं मराठी टेक्निकल गोटू या चॅनलमध्ये। मित्रांनो तुम्ही जर काइनमास्टरमध्ये एडिटिंग करत असाल तर तुम्हाला ठीक आहे, आवाज अगदी चेंज झालेला आहे, अगदी वेगळा झालेला आहे, लेडी सारखा कार्टून सारखा आवाज झालेला आहे। तर मित्रांनो पुन्हा तुम्हाला आवाज वेगळा करायचा असेल तर पुन्हा त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि इकडं मायनसवरती न्यायचं आहे। ठीक आहे, पिच ही मायनसवरती न्यायचं आहे आणि पुन्हा व्हिडिओ प्ले करून ठीक आहे, पुन्हा आवाज अगदी चेंज झालेला आहे। तर मी प्रथम आपला जो रेग्युलर आवाज आहे तो 0वरती आणून ठेवतो, तर आपला जो आवाज आहे पहिला आवाज आलेला आहे। तर मित्रांनो अगदी असे खूप ऑप्शन आहेत काइनमास्टरमध्ये आवाजाविषयी तुम्हाला चेंज करायचं असेल तर अजूनही खूप ऑप्शन आहेत, तर मी ते पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की सांगेल। तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर नक्कीच आवडला आहे मला माहीत आहे, आणि तुम्ही ह्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की मी यूट्यूब रिलेटेड व्हिडिओ एडिटिंग तसेच फोटो एडिटिंगविषयी सर्व माहिती या चॅनलवरती मी टाकत असतो। तर मित्रांनो चला तर व्हिडिओला इथेच बंद करतो। जय हिंद, जय महाराष्ट्र।